आज आपल्याला बघायचं आहे कॅपॅसिटर. अ कॅपॅसिटर इज नथिंग बट द टू कंडक्टिंग सरफेस सेपरेटेड बाय insulating medium called dielectric. This conducting surface could be in the form of rectangular, सर्क्युलर, स्पेरिकल और सिलेंड्रिकल. आता कॅपॅसिटरमध्ये बघा इथं दोन प्लेट दिलेल्या आहे, ह्या कंडक्टिंग प्लेट, आणि यांच्यामध्ये एक इन्सुलेटिंग मटेरियल किंवा एक स्पेस म्हणूया आपण, ज्याला आपण काय म्हणतो डायइलेक्ट्रिक कॉन्स्टंट. ओके. आणि या इथं हा कॅपॅसिटरचा सिम्बॉल दिलेला आहे. अ कॅपॅसिटर इज कॉल्ड अ कंडेन्सर. कॅपॅसिटरलाच अजून काय म्हटलेलं आहे, कंडेन्सर. मग या कॅपॅसिटरचे वेगवेगळे प्रकार आहे, पेपर कॅपॅसिटर, मायका कॅपॅसिटर, एअर एक्सेट्रा. ओके. नेक्स्ट प्रॉपर्टी बघायची आपल्याला कॅपॅसिटन्स. द प्रॉपर्टी ऑफ अ कॅपॅसिटर टू स्टोर अँड इलेक्ट्रिक एनर्जी in the form of static charge is called its capacitance and it is denoted as C. आता कॅपॅसिटर काय करतो की याच्या ज्या दोन प्लेट असतात त्या दोन प्लेटमध्ये इलेक्ट्रिक एनर्जी स्टोअर करतो. कोणत्या फॉर्ममध्ये? स्टॅटिक एनर्जी फॉर्ममध्ये किंवा स्टॅटिक चार्जेस. यालाच आपण काय म्हणतो, कॅपॅसिटन्स. ती किती एनर्जी स्टोअर करतो याला म्हणायचं कॅपॅसिटन्स. आणि इट इज डेनोटेड बाय सी अँड इट इज मेजर्ड इन फॅरेडे. तो आपण कशामध्ये मेजर करतो? फॅरेडे ह्यामध्ये मेजर करतो. नेक्स्ट पॉईंट बघायचा आपल्याला, ॲक्शन ऑफ कॅपॅसिटर. आता ह्या कॅपॅसिटर कशा पद्धतीने वर्किंग करतो किंवा याच्यामध्ये चार्ज कशा पद्धतीने स्टोअर होतात ते आपल्याला बघायचं आहे. कन्सिडर कॅपॅसिटर फॉर्म बाय टू फ्लॅट मेटल प्लेट एक्स अँड वाय facing each other and separated an air gap or other insulating material used as a dielectric medium. There is no electrical contact or connection between them. Such a capacitor is called a parallel plate capacitor. या इथे बघा तुम्हाला ही फिगर दिलेली आहे. इथं टू प्लेट्स घेतलेल्या आहे एक्स अँड वाय. यामध्ये कोणत्याही प्रकार एक तर इन्सुलेटिंग मटेरियल वापरता किंवा एअर गॅप देतात म्हणून याला डायइलेक्ट्रिक मटेरियल असं म्हटलेलं आहे. आणि इथं दोन्ही प्लेट ह्या पॅरलल आहे म्हणून याला आपण पॅरलल प्लेट कॅपॅसिटर असे म्हणतो. आता हे समजण्यासाठी आपल्याला इथं त्यांनी एक केलेलं आहे बघा, एक आपण बॅटरी आहे आणि बॅटरी ही आपण कॅपॅसिटरच्या एक्स आणि वाय प्लेटला लावलेली आहे. इथं गॅल्व्हनोमीटर आहे आणि इथं काय दिलेलं आहे, स्विच दिलेलं आहे. इथं काय म्हटलं आहे बघा, ॲज सून ॲज द स्विच यस इज क्लोज the positive terminal of the battery attracts some of the free electron from the X plate of the capacitor. आता आपण याच्यावरून समजूया बघा की इथे ही प्लेट आहे, तर प्लेटमध्ये फ्री इलेक्ट्रॉन असणार आहे. आता बघा एक्स प्लेट ही आपण बॅटरीच्या पॉझिटिव्ह टर्मिनलला अट्रॅक्ट केलेली. ते पॉझिटिव्ह टर्मिनल इथले जे इलेक्ट्रॉन आहे, फ्री इलेक्ट्रॉन, यांना काय करणार, अट्रॅक्ट करणार. पुढे काय होतं बघा, the electron are then pumped from positive terminal of battery to the negative terminal of the battery due to electromotive force of the battery. हे जे इलेक्ट्रॉन एक्स प्लेटकडून पॉझिटिव्ह टर्मिनल आणि इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्समुळे हे पॉझिटिव्ह टर्मिनल टू कुठे गेले, निगेटिव्ह टर्मिनल. Now negative terminal and electron are like charges and hence electrons are repelled by negative terminal to the plate Y of the capacitor. आता हे इलेक्ट्रॉन निगेटिव्ह टर्मिनलला आले. ऑलरेडी निगेटिव्ह टर्मिनलला इलेक्ट्रॉन असतात, इक्वल चार्जेस असल्यामुळे यांच्यात रिपल्शन होणार आणि ह्या निगेटिव्ह प्लेटकडून हे जे इलेक्ट्रॉन आहे हे वाय प्लेटला काय होणार, फ्लो होणार आहे. मग दिस इज अ कन्व्हेन्शनल करंट कॉल्ड अ चार्जिंग करंट ऑफ द कॅपॅसिटर. म्हणजे बघा जे इलेक्ट्रॉन आहे हे एक्स प्लेटकडून पुन्हा बॅटरीकडून पुन्हा बॅटरीच्या वाय प्लेटकडे असे मूव्ह झाले, तर हा जो इथं करंट फ्लो होणार आहे याला कॅपॅसिटरचं काय म्हणणार आहे, चार्जिंग करंट म्हणणार आहे. बिकॉज ऑफ दिस देअर बिल्ड अ पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस द प्लेट एक्स अँड वाय. देअर बिल्ड्स हॅज अन इलेक्ट्रिक फील्ड द टू फील्ड्स. मग आता लक्षात घ्या की इथे हा करंट फ्लो झाल्यामुळे ही जी प्लेट एक्स आणि वाय आहे इथं पोटेन्शियल डिफरन्स हे फॉर्म झालेले आहे आणि या इथं ही जी इलेक्ट्रिक फील्ड या दोन्ही प्लेटमध्ये काय झालेली आहे, फॉर्म. पुढचा पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे. बट दिस पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस द प्लेट ॲक्ट्स ॲज अ काउंटर EMF अँड स्टार्ट अपोजिंग द मुवमेंट ऑफ द इलेक्ट्रॉन. The magnitude of this potential difference is proportional to the charge that accumulates on the plate.
When this potential difference becomes equal to the battery EMF, the flow of electron ceases. म्हणजे ceases याचा अर्थ आहे थांबणे. आता होतंय काय बघा की या इथं हा जो इलेक्ट्रॉन आहे हे इथून एक्सकडून वायकडे फ्लो गेले. निश्चितच त्यावेळेस बॅटरीचं जे पोटेन्शियल डिफरन्स आहे ते एक्स आणि वायपेक्षा जास्त आहे. आता हे इलेक्ट्रॉन फ्लो झाल्यामुळे हे इथे सुद्धा पोटेन्शियल डिफरन्स फॉर्म झालेलं आहे आणि इथे एक डायइलेक्ट्रिक मीडियम झाली. परंतु होतं काय की हा जो इथला पोटेन्शियल डिफरन्स तयार होतो हो ह्या बॅटरीला अपोज करतो. आता याचा लक्षात घ्या बॅटरीचा कॉन्स्टंट आहे परंतु ह्या प्लेटचा जो पोटेन्शियल डिफरन्स आहे हा काय होतो इन्क्रीज होत जातो वाढत जातो. आणि जेव्हा ह्या दोन्ही प्लेटचा पोटेन्शियल डिफरन्स बॅटरीच्या पोटेन्शियल डिफरन्स एवढा होतो तेव्हा या बॅटरीमधून कोणताही करंट ह्या पॅरलल प्लेटमधून फ्लो होत नाही. अतिशय लक्षात घ्या त्यावेळेस बॅटरी ही आउटडेटेड होते म्हणजे ती कोणती वर्क करत नाही. पुढच्या पेजवर दिलेलं आहे बघा. इफ अंडर सच अ कंडिशन द बॅटरी इज डिस्कनेक्टेड कारण दोघांचं पोटेन्शियल डिफरन्स सेम झालेलं आहे देन द कॅपॅसिटर रिमेन्स इन चार्ज कंडिशन फॉर अ लॉंग टाईम. आणि म्हणून तो जो कॅपॅसिटर आहे त्याचं पोटेन्शियल कोणा एवढं झालेलं आहे बॅटरी एवढं त्यामुळे तो चार्ज कंडिशनमध्ये. इट स्टोअर्स अँड इलेक्ट्रिक एनर्जी अँड कॅन बी रिगार्डेड ॲज अ रिझर्वर्स ऑफ इलेक्ट्रिसिटी. आणि लक्षात द्या त्या कॅपॅसिटरमध्ये इलेक्ट्रिक एनर्जी स्टोअर झालेली आहे आणि ती रिझर्वर झालेली. जसं डॅममध्ये पाणी स्टोअर राहतं आणि ते तुम्हाला केव्हा यूज करता येईल तसं त्या कॅपॅसिटरमधली ती इलेक्ट्रिक एनर्जी तुम्हाला यूज करता येणार. नाव इफ कंडक्टिंग वायर इज कनेक्टेड अक्रॉस द टू प्लेट ऑफ अ कॅपॅसिटर द इलेक्ट्रॉन रश बॅक फ्रॉम प्लेट एक्स फ्रॉम प्लेट वाय थ्रू द वायर सो देअर इज अ रश ऑफ अ करंट थ्रू द वायर. दिस इज कॉल्ड डिस्चार्ज करंट ऑफ अ कॅपॅसिटर. आणि मग एक लक्षात घ्या चार्जिंग कॅपॅसिटरला जर तुम्ही वायर कनेक्ट केली आणि ते एखाद्या कशाला सपोज बल्बला वगैरे कनेक्ट केली तर त्या दोन प्लेटमध्ये जे इलेक्ट्रॉन स्टोअर झालेले इलेक्ट्रॉन किंवा होल्स म्हणूया आपण ते जे स्टोअर झालेले सडनली काय होता मूव्ह होता. सडनली मूव्ह झाल्यामुळे काय होणार आहे तिथं जो करंट आहे हा रश करंट फ्लो होतो आणि तो जो कॅपॅसिटर चार्ज झालेला आहे तो काय होतो डिस्चार्ज होतो. सो डिस्चार्ज करंट ऑफ अ कॅपॅसिटर. Thus the energy stored in a capacitor is released and is dissipated in the form of heat energy in the resistance of the wire connected. आणि म्हणून कॅपॅसिटरनी जी एनर्जी स्टोअर केली होती ती रिलीज होते ती निघून जाते आणि इट इज डिसिपेटेड यूज केली जाते हीट एनर्जी इन द रेजिस्टन्स ऑफ द वायर कनेक्ट. त्या वायरचा जो रेजिस्टन्स असेल तर ती हीट एनर्जीमध्ये किंवा करंटमध्ये कन्वर्ट होते. द डिरेक्शन ऑफ कन्व्हेन्शनल करंट इज ऑलवेज अपोजिट टू द फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन. आणि तुम्हाला माहिती आहे की इलेक्ट्रॉनच्या अपोजिट डिरेक्शनला करंटचा फ्लो असतो. तर अशा पद्धतीने हा जो आपला कॅपॅसिटर आहे वर्क होतो. चार्जिंग कॅपॅसिटर आणि डिस्चार्जिंग कॅपॅसिटर हे दोन पॉईंट या इथे आपण बघितले. पुढचा पॉईंट आहे बघा रिलेशन बिटवीन चार्ज अँड ॲप्लाइड व्होल्टेज. चार्ज आणि व्होल्टेज यांच्यामध्ये काय रिलेशन आहे हे आपल्याला बघायचं. लेट व्ही बी द व्होल्टेज ॲप्लाइड टू द कॅपॅसिटर अँड क्यू बी द चार्ज ॲक्युमुलेटेड ऑन द कॅपॅसिटर प्लेट. असं एक इमॅजिन करा की आपण जो कॅपॅसिटर होता त्याला जी बॅटरी कनेक्ट केली तिला व्ही व्होल्ट दिले आणि त्या कॅपॅसिटरच्या ज्या दोन प्लेट होत्या त्याच्यावर किती चार्ज ॲक्युमुलेट झाले क्यू. म्हणजेच क्यू डायरेक्टली प्रोपोर्शनल टू व्ही. लक्षात द्या जेवढी तुम्ही बॅटरी हायर लावाल तेवढे चार्ज त्याच्यामध्ये ॲक्युमुलेट होणार आहे. म्हणून चार्ज इज म्हणजे व्होल्टेज इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू चार्ज आणि म्हणून आपण काय म्हणूया क्यू इज इक्वल टू सी व्ही. द कॉन्स्टंट ऑफ प्रोपोर्शनॅलिटी सी इज कॉल्ड अ कॅपॅसिटन्स ऑफ अ कंडक्टर. हा जो सी घेतलेला कॉन्स्टंट याला कॅपॅसिटरचा कॅपॅसिटन्स आणि म्हणून सी इज इक्वल टू क्यू अपॉन व्ही. The above expression, the capacitance is defined as the ratio of charge acquired to attain the potential difference between the plate. याहून काय करतं की ज्या दोन प्लेट होत्या कॅपॅसिटरमध्ये त्यामध्ये तो जो चार्ज आहे तो ॲक्वायर्ड झाला. किती चार्ज ॲक्वायर्ड झाला आणि कोणत्या पोटेन्शियल डिफरन्सला यावरून आपण त्याचा काय करत असतो कॅपॅसिटन्स हा काढत असतो. मग आता आपल्याला माहिती आहे की कॅपॅसिटर्स हा कशामध्ये मेजर केला जातो फॅरेडेमध्ये मेजर केला जातो. So 1 Farad capacitance
is defined as the capacitance of a capacitor which require a charge of 1 coulomb to establish a potential difference of 1 volt between its plate. मग आता 1 फॅरेडे कॅपॅसिटन्स केव्हा निर्माण होईल? सपोज आपण बघितलं की कॅपॅसिटरला 2 पॅरलल प्लेट असतात आणि त्या 2 पॅरलल प्लेटमध्ये सपोज 1 कुलोम इतका चार्ज असेल आणि जर पोटेन्शियल डिफरन्स जर 1 व्होल्ट असेल तर त्या कॅपॅसिटरचा कॅपॅसिटन्स हा 1 फॅरेडे असतो. परंतु प्रॅक्टिकली हा खूप मोठा झाला. जनरली आपण कोणकोणते स्मॉलर फॅरेडे यूज करतो. एक आहे मायक्रो फॅरेडे, नॅनो फॅरेडे आणि पिको फॅरेडे. सो 1 मायक्रो फॅरेडे इज इक्वल टू 10⁻⁶ फॅरेडे, 1 नॅनो फॅरेडे इज 10⁻⁹ फॅरेडे अँड 1 पिको फॅरेडे इज 10⁻12 फॅरेडे. तर अशा पद्धतीने हा आपल्याला घ्यायचा आहे. पुढचं आहे बघा कॅपॅसिटन्स ऑफ पॅरलल प्लेट कॅपॅसिटर. हे जे पॅरलल प्लेट कॅपॅसिटर आहे त्याचा कॅपॅसिटन्स हा आपल्याला बघायचा आहे. पुढचा पॉईंट आहे बघा कॅपॅसिटन्स ऑफ पॅरलल प्लेट कॅपॅसिटर. सपोज ह्या 2 पॅरलल प्लेट आहे, प्लेट ए आणि प्लेट एक्स आणि वाय, ह्या दोन्ही प्लेटचा एरिया आपण काय घेतला ए. दिस 2 प्लेट्स आर सेपरेटेड बाय डिस्टन्स डी, या दोन्ही, आणि यांच्यामध्ये हे डायइलेक्ट्रिसिटी ऑफ परमिटिव्हिटी एक मीडियम आहे ती इप्सिलॉन आर म्हणजे रिलेटिव्ह परमिटिव्हिटी घेतलेली. आता बघा लेट क्यू बी द चार्ज ॲक्युमुलेटेड ऑन प्लेट एक्स. द फ्लक्स पासिंग थ्रू द मीडियम साय इज इक्वल टू क्यू. सपोज ही जी एक्स प्लेट आहे तिच्यावर क्यू एवढा चार्ज आहे आणि या तुम्हाला माहिती आहे की जेव्हा एखादा इलेक्ट्रिक चार्ज हा त्याच्या सराउंडिंगला काय फॉर्म करतो, इलेक्ट्रिक फील्ड, त्यालाच आपण इलेक्ट्रिक फ्लक्स म्हणूया. तो त्या मीडियममध्ये इलेक्ट्रिक फ्लक्स पाय करतो आणि इलेक्ट्रिक फ्लक्ससाठी आपण काय यूज केला, साय. तर जेवढे चार्ज असणार आहे तेवढाच काय असणार आहे, इलेक्ट्रिक फ्लक्स. सो साय इज इक्वल टू क्यू. नाव फ्लक्स डेन्सिटी. आता तुम्हाला डेन्सिटी माहिती आहे काय घेतो आपण, मास अपॉन, म्हणजे इथं बघा फ्लक्स अपॉन एरिया. मग हा जो साय अपॉन ह्या 2 प्लेटमधला किंवा ह्या प्लेटचा एरिया साय अपॉन ए. तर साय इज इक्वल टू काय आहे, क्यू. सो क्यू अपॉन ए हा मिळाला. द इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी. इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी हाय फॉर्म्युला झालेला आहे ई इज इक्वल टू व्ही अपॉन डी. व्ही मीन्स व्होल्टेज आणि डी इज डिस्टन्स बिटवीन 2 प्लेट. मग आता बघा परत एक आहे बघा, वी नो दॅट डी इज इक्वल टू इप्सिलॉन ई. व्हॉट इज डी? डी इज द डेन्सिटी, फ्लक्स डेन्सिटी. आणि त्याचप्रमाणे फ्लक्स डेन्सिटी काय असतं, इप्सिलॉन ई. इप्सिलॉन मीन्स द मीडियम आणि ई इज द इलेक्ट्रिक इंटेन्सिटी. बट व्हॉट इज डी? डीचा इथं फॉर्म्युला काढलेला बघा क्यू बाय ए. म्हणून इथं डीची व्हॅल्यू आपण काय टाकलेली, क्यू बाय ए इज इक्वल टू इप्सिलॉन ई. ईची पण व्हॅल्यू इथं काढलेली बघा व्ही बाय डी. म्हणून इथे ईची व्हॅल्यू काय टाकलेली, व्ही बाय डी. पुढे बघा हा जो व्ही आहे हा इकडे घेतलेला आहे आणि ए इकडे नेलेला आहे. सो क्यू बाय व्ही इज इक्वल टू इप्सिलॉन ए बाय डी. बट व्हॉट इज क्यू बाय व्ही? सो क्यू बाय व्ही इज नथिंग बट सी. ओके. सो सी म्हणजे सी इज इक्वल टू इप्सिलॉन ए अपॉन डी. आता इप्सिलॉन हा याचा अर्थ काय की परमिटिव्हिटी. जर तो एअरमध्ये असेल तर इप्सिलॉन नॉट असेल, जर तो रिलेटिव्ह असेल तर रिलेटिव्ह परमिबिलिटी असेल. म्हणजे इप्सिलॉन नॉट ए बाय डी किंवा इप्सिलॉन आर बाय डी हे असणार आहे. आणि हे सर्व कशामध्ये असणार आहे, फॅरेडेमध्ये असणार आहे. ओके. इथे एक म्हटलेलं आहे बघा, वेन द कॅपॅसिटर इज फुल्ली चार्ज द पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस इट इज इक्वल टू द व्होल्टेज अप्लाइड टू इट. म्हणजे जेवढं तुम्ही व्होल्टेज अप्लाय केलेलं आहे आणि तेवढंच जर त्याच्या पॅरलल प्लेटला असेल तर याचा अर्थ तो फुल्ली काय असणार आहे, चार्ज असणार आहे. आता एक प्रॉब्लेम विचारलेला तो घेऊया. 2 फ्लॅट पॅरलल प्लेट मेजरिंग 1 मीटर इंटू 2 मीटर अँड सेपरेटेड बाय 10 सेंटीमीटर आर चार्ज बाय ट्रान्सफरिंग 10⁻⁶ कुलोम फ्रॉम 1 प्लेट टू अदर. बघा पॅरलल प्लेट कॅपॅसिटर आहे, त्याचा हा एरिया दिलेला आहे लेंथ इंटू ब्रेथ. ते दोघं किती अंतरावर आहे, डी दिलेला आहे 10 सेंटीमीटर आणि त्या 2 प्लेटमध्ये फ्लो होणारा जो चार्ज आहे क्यू तो दिलेला आहे 10⁻⁶ कुलोम. द परमिटिव्हिटी ऑफ द ऑइल बिटवीन द प्लेट.
त्या दोन प्लेटच्या दरम्यान ऑइल आहे आणि त्याची परमिटिव्हिटी दिलेली आहे आपल्याला 2. तर आपल्याला काय कॅल्क्युलेट करायचं, कॅल्क्युलेट द कॅपॅसिटन्स ऑफ पॅरलल प्लेट, म्हणजे सी कॅल्क्युलेट करायचं आहे. नंतर पोटेन्शियल डिफरन्स बिटवीन द प्लेट, म्हणजे तुम्हाला व्ही कॅल्क्युलेट करायचं आहे. इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी ई कॅल्क्युलेट करायचे आणि इलेक्ट्रिक फ्लक्स डेन्सिटी, बरोबर आहे, म्हणजे साय कॅल्क्युलेट करायचं आहे. तर आता हा प्रॉब्लेम कशा पद्धतीने सॉल्व करायचा ते आपण बघूया. सपोज बघा आपल्याला काय दिलेलं आहे, एरिया दिलेला आहे, लेंथ इंटू ब्रीथ 1 मीटर इंटू 2 मीटर, सो 2 मीटर स्क्वेअर. दोघांमधलं डिस्टन्स 10 सेंटीमीटर. रिलेटिव्ह परमेबिलिटी दिलेली आहे 2 आणि चार्ज दिलेला आहे 10⁻⁻6 कुलम. सगळ्यात पहिला प्रश्न आहे, फाइंड द कॅपॅसिटन्स ऑफ पॅरलल प्लेट. आता सीचे दोन फॉर्म्युले बघा, कुठे गेला, सी इज इक्वल टू क्यू बाय व्ही किंवा सी इज इक्वल टू इप्सिलॉन ए बाय डी. आता इथं रिलेटिव्ह परमेबिलिटी म्हणून आपण काय घेणार आहे, सी इज इक्वल टू इप्सिलॉन आर ए बाय डी. आता तुम्हाला इप्सिलॉन नॉटची व्हॅल्यू माहिती आहे, बरोबर आहे, ती काय आहे 8.854 इंटू 10⁻². रिलेटिव्ह परमेबिलिटी ही माहिती आहे आपल्याला 2. नंतर हा एरिया दिलेला आहे आपल्याला 2 आणि डी दिलेला आहे डिस्टन्स 10 सेंटीमीटर. सेंटीमीटरचं कशात करणार आहे, मीटरमध्ये, कारण एरिया मीटरमध्ये, म्हणून सेंटीमीटर 10 इंटू 10⁻². तर बघा ही कॅपॅसिटन्स किती मिळाला, 354.16 पिको फॅरेड. नंतर पुढे काय विचारलं, पोटेन्शियल डिफरन्स बिटवीन द प्लेट. मग आता सेकंड बघा, सी इज इक्वल टू क्यू बाय व्ही. बघा सीचे दोन फॉर्म्युला, सो व्ही इज इक्वल टू काय येणार, क्यू बाय सी. मग क्यू चार्ज आहे 10⁻6 आणि हा सीची व्हॅल्यू आलेली आहे 354.16 इंटू 10⁻12, म्हणून व्होल्टेज आलेलं 2823.582 व्होल्ट. ओके. थर्ड आहे बघा, इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी. सो ई इज इक्वल टू व्ही बाय डी. व्हीची व्हॅल्यू आलेली आणि डी मीन्स डिस्टन्स 10 इंटू 10⁻². ही व्हॅल्यू मिळाली 28.235 10⁻³ व्होल्ट पर मीटर. आणि फोर्थ विचारला आहे इलेक्ट्रिक फ्लक्स डेन्सिटी. इलेक्ट्रिक फ्लक्स डेन्सिटी साय इज इक्वल टू काय असतो, क्यू. आणि व्हॉट इज क्यू, क्यू इज इक्वल टू सी व्ही किंवा साय इज इक्वल टू क्यू, हेन्स डी इज इक्वल टू एक एरिया फॉर्म्युला बघा, साय अपॉन ए. मग साय म्हणजेच आपल्याला चार्ज किती दिलेलं आहे, 10⁻⁻6 दिलेलं आहे आणि एरिया हा किती दिलेला आहे आपल्याला 2 मीटर स्क्वेअर. म्हणजेच याचं जर डिव्हायडेशन केलं तर किती येणार, 5 इंटू 10⁻⁷ कुलोम पर मीटर स्क्वेअर. किंवा साय इज इक्वल टू क्यू आणि चार्ज आपल्याला किती दिले 10⁻⁶. हे जरी लिहिलं तरी चालेल. पुढचं एक एक्झाम्पल आहे, तेवढं घेऊया आणि स्टॉप करूया. अ कॅपॅसिटर कन्सिस्ट ऑफ 2 पॅरलल रेक्टँग्युलर प्लेट इच 120 millimeter square separated by 1 millimeter in air. When a voltage of 1000 volt is applied between the plate, the charge on the capacitor, the electric flux density, the electric field strength in the dielectric. सर्वात महत्त्वाचं आहे बघा, 120 millimeter square म्हणजे हा एरिया दिलेला आहे. हां, नंतर ते दोघं एकमेकांपासून प्लेट सेपरेटेड आहे 1 millimeter. इप्सिलॉन इज इक्वल टू इप्सिलॉन नॉट ॲज अ एअर इज अ डायइलेक्ट्रिक. इथं बघा इन एअर म्हटलेलं आहे, त्यामुळे डायइलेक्ट्रिक इप्सिलॉन इज इक्वल टू इप्सिलॉन नॉट ॲज अ एअर डायइलेक्ट्रिक आणि 1000 व्होल्ट आहे. मग आपल्याला सी इज इक्वल टू काय घ्यायचा, इप्सिलॉन नॉट ए बाय डी. मागच्या प्रॉब्लेमला रिलेटिव्ह परमेबिलिटी होती म्हणून इप्सिलॉन नॉट आणि इप्सिलॉन आर हा घेतलेला आहे. इप्सिलॉन नॉटची व्हॅल्यू तुम्हाला माहिती आहे, एअरमधला इप्सिलॉन नॉट 8.854 इंटू 10⁻12. नंतर ए किती आहे 120 millimeter स्क्वेअर आणि अपॉन डी हा किती आहे 1 इंटू 10⁻3. आता बघा हा 120 millimeter. आता ह्या मिलीमीटरचं आपण कशात करणार आहे, मीटरमध्ये, म्हणून इथं 10⁻6 घेतलेला आहे. याचा पण मिलीमीटरचं तुम्हाला माहिती आहे 10 millimeterचा 1 सेंटीमीटर
आणि 100 सेंटीमीटरचा 1 मीटर, म्हणून इथं 10⁻³ आलेलं आहे. कॅल्क्युलेशन केलं तर 1.0624 10⁻12 फॅरेडे. नंतर आपल्याला विचारलं आहे द इलेक्ट्रिक फ्लक्स डेन्सिटी. मग तुम्हाला माहिती आहे C=Q/V. सो Q=CV चार्ज. मग हा C तुम्हाला माहिती आहे 10624 × 10⁻12. हा बघा, हा C आलेला आहे. आणि व्होल्टेज आपण ॲप्लाय केले 1000, म्हणून ते आलं 1.0624 × 10⁻9. नंतर आपल्याला विचारले डेन्सिटी. D काय असतो ψ/A आणि ψ असतो Q/A. सो 1.0624 10⁻9 आणि एरिया 120 × 10⁻6. हे जे आन्सर येणार आहे ते कुलम पर मीटर स्क्वेअर. आणि इप्सिलॉन म्हणजे इलेक्ट्रिक इंटेन्सिटी, तर तुम्हाला माहिती आहे D E × इप्सिलॉन. सो E D/ε0. D पण माहिती आहे, ε0ची व्हॅल्यू फिक्स असते, त्यावरून हे आलेले आहे 1 mV/मीटर. तर अशा पद्धतीने हे जे प्रॉब्लेम्स आहे हे आपल्याला घ्यायचे.